नमस्कार मित्रांनो, मी सुमित दळवी आणि आम्ही कोकणकर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर तुमचं नवीन व्हिडिओसोबत मनपूर्वक स्वागत असा। तर मित्रांनो, आज असा सप्तो आणि आज सप्त्यानिमित्त आमच्या पावनादेवी मंदिरात सत्यनारायणाची महापूजा असा। त्याचबरोबर आज सरस्वती पूजन देखील आहे। तुमका सगळ्यांका सरस्वती पूजनच्या हार्दिक शुभेच्छा। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात मी करतोय, कारण आज सागर नाही आहे। सागर जरा कामानिमित्त बाहेर गेलो। तो आज संध्याकाळी किंवा रात्री येतलो। रात्री पण आमच्या मंदिरात कार्यक्रम असत, भजन आणि असा, आणि आता दुपारी पण काय नाही का असा। तर आपण पुढे व्हिडिओत बघूया। त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनल का सबस्क्राईब नाही केला असत अजूनपर्यंत, तर आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करा। आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि एक प्रेमळ असा कमेंट करूक मत विसरा नको तुम्ही। तर चला व्हिडिओ सुरुवात करूया। नवरात्र घटस्थापना उत्सव चालू असल्यामुळे आजचा 8वी माळ आमचा अष्टमीचा इथे खालच्या मांडामध्ये गड बसतो त्या सप्त्याचा। त्याचा आज गड बसवणार आणि पूजा आज चालू आहे। इथे आमचे भटजी काका आलेले आहेत, पूजेचा कार्यक्रम चालू आहे।
कसलं काम चालू आता? साडी नेसवणार देवांना. पूजेचे गोंडे काढू नको आधी, तर जरा थांब. तो कडेचा फिसन का
सणाचे सगळे व्हिडिओ तुमका पुढच्या भागात बघूक मिळतील, कारण हे व्हिडिओ खूपच मोठे झालेलो आहे. आताचा व्हिडिओ आपण आता इथेच थांबूया. तुमका कसं वाटलं व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा.